धैर्य, तुझा प्रवास अतिशय इन्स्पायरिंग आहे. नाशिकमधला जन्म, कुठलीही मोठी पार्श्वभूमी नाही, वडील आमदार, खासदार, इंडस्ट्रियलिस्ट, बिझनेसमन असे काहीही नाही, आणि तरी देखील घरातल्या मिळालेल्या विचारांची, संस्कारांची शिदोरी इतकी पक्की की तुझ्या विचारांचे पाईप्स अतिशय क्लिअर राहिले आणि त्याच्यामुळे आजचं यश तुला मिळालं. परंतु चाकोरी टाळण्याचं आणि प्रत्येक वेळी ती चौकट मोडण्याचं धाडस तू दाखवलंस. हे सगळं आलं कुठून? व्यवस्थित संथपणे चाललेलं उत्तम आयुष्य आम्हा प्रत्येकाला हवं असतं. तू ते प्रत्येक वेळी स्थैर्य आलं की तुला त्रास होतो का? मी तसंच काही समजून घ्या तुम्ही. पण मला असं वाटतं की काय म्हणतो आपण, भरपूर वेळा आपण भूतकाळात राहतो किंवा आपण भविष्यकाळात राहतो, की आपण एकतर पाठचे विचार करतो की काय चुका केल्या किंवा काय चांगलं होतं, किंवा आपण भविष्याचा विचार करतो की अरे मला हे पाहिजे किंवा ते पाहिजे, किंवा हे असल्यावरती सुख भेटेल, ते असल्यावरती चांगलं वाटेल. आणि माझ्या हिशोबाने 99% आपण ह्या दोन काळात राहतो. पण जेव्हा आपण वर्तमान काळात राहायला सुरुवात केली ना, की जेव्हा आपण आज काय चालू आहे, आत्ता काय वाटतंय, आत्ता काय काय म्हणतात, माझे विचार आत्ताचे काय आहे, मला समोर काय दिसतंय आता, आणि जेव्हा वर्तमानात राहायला सुरुवात केली तर माझ्या हिशोबाने तेव्हा आपोआप सर्वांना एक डिरेक्शन दिसते. आणि मग तेव्हा हे जे लेबल असतात ना, की हे स्टेबल लाईफ आहे किंवा हे चांगलं लाईफ आहे, किंवा एक काय म्हणतात, एक अच्छा गाडी पाहिजे, घर पाहिजे, दिस इज लाईक अ चेकबॉक्स चेकबॉक्स चेकबॉक्स. तर ह्या गोष्टींतून मग एक सुटका भेटते की जेव्हा आपण वर्तमान राहायला सुरुवात करतो. तर म्हणजे मी स्वतःला धाडसी मानत नाही, मी पण तेवढाच घाबरतो जेवढा बाकी लोक घाबरतात, पण मी वर्तमानात जास्त राहतो, एवढा फरक आहे फक्त. पण तुझी जी प्रोडक्ट्स आहेत त्यातलं एकही प्रोडक्ट्स आणि तू विचार जे आत्ता व्यक्त केलेले इथल्या सगळ्यांनी ऐकले, यातला एकही विचार अथवा प्रोडक्ट वर्तमानातलं नव्हतं, किंबहुना भविष्याचा वेध घेणारं होतं आणि सर्वसामान्यांच्या इच्छा, आकांक्षा आणि स्वप्न पूर्ण करणारं होतं. याबद्दल काय सांगशील? म्हणजे वर्तमानात राहून भविष्याचा विचार करणं हेच काम आहे माझं. वाह. पण भविष्यात मग्न होऊन वर्तमान विसरून जाणं हे काम नाहीये. वाह वाह. धैर्य, तुझ्यासारखे जे तरुण आहेत ना, त्यांचं वैशिष्ट्य काय माहिती आहे? 90च्या दशकानंतर खरंच भारत बदलला आणि तुझ्या जनरेशनची जी सगळी मुलं आहेत त्यांचं वर्णन मी किड्स ऑफ ग्लोबलायझेशन असं करतो. त्या आधीची माणसं ही अंथरूण पाहून पाय पसरायची. तुमची पिढी पहिले पाय पसरते आणि मग त्या उंचीचं, लांबीचं अंथरूण तयार करत असते. ती क्षमता दाखवते. त्यांनीच भारताला मेड फॉर इंडिया नाही तर मेड इन इंडिया हा ब्रँड निर्माण केला. आता मला सांग, हे जर असं असेल तर जे सगळं तू सिंगापूरला केलंस, टोकियोला केलंस, कंबोडियात केलंस, अमेरिकेत केलंस, ते भारतात नसतं का रे करता आलं? माझ्या हिशोबाने त्याचं उत्तर मला देता येणार नाही, कारण की मी ते आयुष्य बघितलं नाही. पण तुम्ही बरोबर म्हणताय की आता फॉर एक्झाम्पल माझे आजोबा होते आणि त्यांचे आजोबा असतील, त्यांची एक कल्पना आयुष्याची ही होती की हे माझं गाव आहे आणि मी या गावात राहतो आणि मी हे गाव सोडून आणि काही बघितलं नाहीये. माझ्या आई वडिलांची कल्पना ही एक भारत देशापर्यंत होती की नाशिकमध्ये आहो आम्ही, मुंबईला कधी वर्षातून एकदा जाऊया, पुण्याला भेटायला जाऊया वर्षातून एकदा. आणि माझ्या पिढीची जी कल्पना भले वाढली असेल की आता आम्हाला जग हे स्वतःचं एक जग वाटतं, पण तरी पण एक जे विचार आणि संस्कृती आणि एक व्हॅल्यूज आहे ते अजून पण भारतीय आहे. आणि ते तुम्ही माझ्या प्रोडक्ट्समध्ये पण बघू शकतात की फॉर एक्झाम्पल की तेच प्रोडक्ट जर एक फॉर एक्झाम्पल युरोपियन किंवा कोणी अमेरिकननी डिझाईन केलं असेल
तर त्याच्यात एक अलग कल्चरल गोष्टी बाहेर येतात. आणि माझ्या हिशोबाने मी भारतीय असल्यामुळे, महाराष्ट्रीयन असल्यामुळे जे मी एक काय म्हणतात, एक कल्चरल विचार करू शकतो, एक इमोशनल विचार करू शकतो, की एम्पथीनी, की लोकांना ह्याचं काय वाटणार, ह्याचा फरक माझ्या आजीला कसा फरक वाटेल, माझ्या आईला याचा काय फरक वाटेल. तर तो विचार भारतीय असल्यामुळेच येऊ शकतो. वा. तर भले प्रॉडक्ट्स वेगवेगळ्या शहरात किंवा देशात बनले असतील, पण त्याचा डीएनए जो आहे तो अजून पण त्याच्यात भारतीय डीएनए आहे. वा वा. तो प्रचंड टाळ्या वाजतात म्हणून मी थांबलोय, बाकी काही नाही. तो डीएनए भारतीय आहे म्हणूनच मी तुला एक प्रश्न विचारतोय की हे जे सगळं इनोव्हेशन आहे किंवा आसपासची घडणारी जी इनोव्हेशन्स आहेत ती आय एम शुअर तू पाहत असशील. 2010 साली आमच्या आत्ता जे सगळं आम्ही वापरतोय, मग ते व्हॉट्सॲप असेल, ट्विटर असेल, इंस्टाग्राम असेल, कम्युनिकेशनची साधनं असतील, हे सगळं आमच्याकडे नव्हतं. आत्ता आमच्याकडे इलेक्ट्रिक कार आलेली आहे. 2030 सालचं जग भारतातलंही प्रचंड वेगळं असणार आहे, अमेरिकेतलं त्याहून वेगळं असणार आहे. कदाचित इंटरनेट हे आमच्या तुझ्या इनोव्हेशन नंतर तर मला वाटायला लागलं की यापुढे शर्ट विकले जातील ते इंटरनेट एनेबल्ड असतील. म्हणजे शर्ट घातला की इंटरनेट आलं, किंवा प्रत्येक घराघरामध्ये 3D प्रिंटर्स असतील आणि त्या प्रिंटरमधूनच आम्हाला लागणारं जे काही साहित्य आहे ते सगळं निर्माण होणार असेल. आणि 90% या भारतातली लोकसंख्या ही नेट सॅव्ही झालेली असेल आणि खऱ्या अर्थाने ज्याला आपण स्मार्ट टॉयलेट, स्मार्ट होम्स, स्मार्ट किचन ही प्रत्येक भारतीयाला परवडतील अशा स्वरूपात येत असतील. परंतु ही जी सगळी टेक्नॉलॉजी इनोव्हेशन्स आहेत ती एका क्रीमी लेअरपर्यंतच राहतील की काय अशी भीती वाटते. म्हणजे एक प्रचंड मोठा प्रगतीचा आणि तंत्रज्ञानाच्या वेगाचा असा एक महामार्ग आहे आणि इकडून आणि तिकडून दोन्हीकडून वाहनं जात आहेत. आणि जो हॅव नॉटचा वर्ग आहे, जो ज्या वर्गात कदाचित तू तुझ्या आईवडिलांचाही समावेश करशील, की त्यांना मात्र तो महामार्ग ओलांडण्याकरता लागणारं एक बळ आहे, ते बळ तुझी टेक्नॉलॉजी त्यांना 2030 साली देऊ शकेल. आणि नाही, बरोबर गोष्ट आहे. म्हणजे मी याचा असा विचार करतो की तुम्ही जर शेवटचे काही कुठल्याही भूतकाळातल्या टेक्नॉलॉजी बघितल्या, की टेलिव्हिजन बघितलं आपलं, किंवा फोन बघितला, किंवा स्मार्टफोन पण बघितला, तर पहिल्यांदा तो डेफिनेटली काय म्हणतात, फक्त शहरातल्या अमीर लोकांच्या घरी टेलिव्हिजन होता. आणि नंतर मग हळूहळू कलर टीव्ही आला, आणि ते पण म्हणजे अमीर लोकांकडे कलर टीव्ही होता. आणि हळूहळू मग तो पसरत पसरत गेला. आणि ही जी सायकल असते की तुम्ही कार्स मध्ये पण ही तुम्ही बघणार, तुम्ही फ्रीज मध्ये हे बघणार, कुठलीही नवीन टेक्नॉलॉजीची ही सायकल असते. आणि हे सगळीकडे असते. म्हणजे अमेरिकेत पण आता इलेक्ट्रिक कार म्हटलं तर फक्त अमीर लोकांकडे इलेक्ट्रिक कार आहे, मिडल क्लासकडे पण इलेक्ट्रिक कार नाही इथे. आणि ही एक इकॉनॉमिक स्केल असते जी जसे जास्त लोक वापरतात तशी ती जास्त त्याची टेस्टिंग होते, त्याचं व्हॉल्यूम वाढते, जे किमती कमी होतात, लोकांना त्याचे प्रॉब्लेम्स समजतात, त्याचे ते सॉल्व्ह होतात, आणि मग एक मास मार्केटसाठी ती गोष्ट रेडी होऊन जाते. आणि मी माझ्या आई वडिलांकडून पण हे बघितलंय की माझे आता आई वडिलांनी काय म्हणतात, त्यांनी डायरेक्टली एक लँडलाईन पासून स्मार्टफोन ती उडी खाल्ली. आणि माझ्या वडिलांना इंग्लिश येत नाही, आईला इंग्लिश येत नाही, आणि तरी पण ते व्हॉट्सअप वापरू शकतात आणि ह्या सगळ्या गोष्टी वापरू शकतात. आणि ह्याचं कारण एक हाफ कारणाचं डिझाईन पण आहे की आपण असे पुढे कसे गोष्टी डिझाईन करू शकू की जिथे एक लिटरसी बॅरियर नसणार, की एक तुम्ही कुठलीही भाषा शिकली असतील, तुम्हाला काही काम करायचं असेल, तुम्ही कशा ह्या गोष्टी वापरू शकतात. आणि हा एक लिटरसी बॅरियर आहे. आणि दुसरा बॅरियर इकॉनॉमिक बॅरियर आहे. आणि इकॉनॉमिक बॅरियरसाठी माझ्या हिशोबाने एक म्हणजे की ऑफकोर्स इकॉनॉमी ऑफ स्केल, पण दुसरं की जेवढे आपले डोमेस्टिक प्रोडक्शन होणार, की आता आपण भरपूर टेक्नॉलॉजी इम्पोर्ट करतो, आपण बाहेरचं सप्लाय चेन सर्व बाहेर आहे, जेवढ्या त्या गोष्टी भारतात बनणार, भारतीय लोक, भारतीय कंपनी सुरुवात करणार या गोष्टी, तेवढी आपण ही गॅप कमी कमी करू शकू, असे माझे विचार आहे याबद्दल. मागची 100 वर्षातली जी सगळी इनोव्हेशन्स होती, धैर्य ती लूजली आय कॅन से दॅट दे वेर रिव्हॉल्विंग अराउंड पेट्रोलियम. मग त्या कार्स असतील, विमानं असतील, दे वेर ऑल ऑन बेस्ड ऑन हायड्रोकार्बन बेसिकली. अँड दॅट हायड्रोकार्बन इज डिमिनिशिंग व्हेरी फास्ट.
100 वर्षातली. मग ते रस्ते असतील, रस्ते कशा करता आले तर मोटारी आहेत, आणि मोटारी कशा करता आहेत तर पेट्रोल आहे. सो एव्हरीथिंग वॉज रिव्हॉल्विंग अराउंड पेट्रोल, पेट्रोलियम प्रोडक्ट्स अँड हायड्रोकार्बन्स. आता या पुढच्या 100 वर्षामधल्या टेक्नॉलॉजीचा जो पिव्होटल भाग आहे तो काय असेल असं वाटतं? I mean, data is the next oil. Yes. Like it is the next, it's a new oil. And म्हणजे शेवटच्या 20-30 वर्षापासून चालू आहे की जेव्हा गुगल सुरुवात झाली, सर्च इंजिनची, जीमेलची सुरुवात झाली, तेव्हापासून डेटा कलेक्शन, डेटा अनालिसिस हे तर सर्व सुरू होतं. आणि आता आपण व्हॉट्सअप वापरतो, फेसबुक वापरतो, ह्या सगळ्या गोष्टी वापरतो, आणि त्यातून जेवढी आपण माहिती देतोय की म्हणजे इतकी माहिती आहे की म्हणजे काय म्हणतात, आपले आई वडील किंवा आपले नवरा बायकोंना पण आपल्याबद्दल माहिती नसतील अशा गोष्टी आपण या कंपनीला सांगतोय. Isn't it dangerous? Isn't it dangerous? कारण डेटा प्रायव्हसी अशी काही उरलीच नाहीये. म्हणजे आता मी मिसळपाव कुठे खायचा हे पण तूच मला सांगणार आहेस. म्हणजे मला मिसळपाव आवडतो हे तुला कळलेलं आहे. मग त्या मिसळमध्ये कांदा किती घालायचा हे पण तू त्या हॉटेलवाल्याला सांगणार आहेस. म्हणजे एक प्रकारे अमेरिकेत बसून तू भारतीयांनी काय खावं, कसं खावं, कुठे खावं हे कंट्रोल करतोस. Isn't it a breach of privacy? It is a big breach of privacy. I mean, मी म्हणजे माझे ह्याच्याबद्दल असे विचार आहे की एक म्हणजे ह्याचा जो एक हायपर इकॉनॉमिक ड्राईव्हचा जो मॉडेल आहे की म्हणजे आपण म्हणतो की अरे स्टार्टअप खोलला तर तो स्टार्टअप लवकरात लवकर करोडो रुपये, अब्ज रुपये, त्याचा आयपीओ व्हायला पाहिजे, ह्या गोष्टी व्हायला पाहिजे. तर तो एक कल्चरली आपण त्याला एक असं बनवून ठेवलंय की जोपर्यंत हे स्टार्टअप्स लोकांचा डेटा घेत नाही आणि त्याच्याबद्दल हे ऍडव्हर्टाइजमेंटला विकणार नाही किंवा बाकी कंपनीला विकणार नाही, तोपर्यंत आपण त्या कंपनीला ती व्हॅल्यूच देत नाही. तर माझ्या हिशोबाने ह्याचा एक फंडामेंटल चेंज करायचा असेल ना, म्हणजे ऑफकोर्स तुम्ही प्रिव्हसी लॉज एनॅक्ट करू शकता, तुम्ही सांगू शकतात की अच्छा तुम्ही लोकांचं लोकेशन ट्रॅकिंग करू नका, हे करू नका. पण ट्रस्ट मी, पीपल इन द व्हॅली, पीपल इन टेक्नॉलॉजी आर स्मार्ट की त्याच्यातून पण लूप होल्स आहे भरपूर, आणि ते पण लूप होल्स हळूहळू ते पण काय म्हणतात एक्सप्लॉइट होतील. तर म्हणजे ह्याचा तुम्ही असा विचार करा की आपण म्हणतो ना की ताप आला तर तुम्ही क्रोसिन घ्या. तर एक प्रिव्हसी लॉज जे आहे हे क्रोसिन सारखे आहे की म्हणजे एकदा ताप आला तर तुम्ही म्हणतो की त्याला प्रिव्हसी लॉज आपण एनॅक्ट करूया. पण द रूट कॉज ऑफ ऑल ऑफ दिस इज की एक आपली जी सिस्टीम आहे ही एक कॅपिटलिस्टिक सिस्टीम आहे, एक मटेरियलिस्टिक सिस्टीम आहे, जिथे आपण एक्सप्लोजिव्ह इकॉनॉमिक ग्रोथला आपण रिवॉर्ड करतो. तर हे जोपर्यंत ह्याचे मेकॅनिझम्स बदलणार नाही, की जोपर्यंत आपण म्हणणार नाही की नाही तुमच्या कंपनीची व्हॅल्यू ही तुमच्या युजर्सच्या डेटावरती नाही राहणार, पण ह्याची व्हॅल्यू तुम्ही जगाला किती चांगलं बनवताय ह्याच्यावरती राहणार, की तुम्ही जगात किती कार्बन न्यूट्रल चेंज आणले ह्याच्यावरती तुमची कंपनीची व्हॅल्यू राहणार, की तुम्ही क्लायमेट चेंजला किती मदत केली आहे ह्याच्यावर तुमची व्हॅल्यू राहणार. जेव्हा आपण अशा गोष्टी बोलणार तेव्हा कंपनी आपले गोल्स चेंज करतील. तोपर्यंत हा प्रॉब्लेम राहणारच आहे आणि याचे लूप होल्स येत राहतील. आणि वी कॅन एनॅक्ट प्रिव्हसी लॉज, पण दे विल ऑलवेज बी फॉलोइंग द प्रॉब्लेम, नॉट बिफोर द प्रॉब्लेम. धैर्य, व्हॉट इम्प्रेसेस मी की तुझ्या प्रॉडक्टची जी रेंज आहे किंवा त्यातलं इनोव्हेशन आहे हे जेवढं इम्प्रेसिव्ह आहे त्यापेक्षा सुद्धा तुम्हारी जो अलग सोच है दैट इज़ व्हेरी इंटरेस्टिंग अँड दॅट इज व्हॉट इज व्हेरी अट्रॅक्टिव्ह फॉर मी. तुझ्यासारखे अनेक तरुण मी पाहिले की दे थिंक डिफरंटली. आमच्याकडे काय माहिती आहे का, लिसन टू मी ही संस्कृती आहे, आणि तुम्ही एका अशा संस्कृतीचे पायिक आहात की जी संस्कृती सांगते क्वेश्चन टू मी. मला सांग, हाच नेमका फरक आहे अमेरिकन इनोव्हेशन आणि इंडियन एज्युकेशन सिस्टीममध्ये? मी म्हणजे आय वोंट से की हे अमेरिकन आणि इंडियन ह्याच्यात फरक आहे, पण माझ्या हिशोबाने ह्याचा एक असा सोर्स असतो की आपण जर एक गोष्टीतून आपण इफ यू टेक इन्स्पिरेशन और आयडियाज ओनली फ्रॉम वन सोर्स, की एक सोर्स आहे आणि तिथूनच मी वाचणार, त्याचंच मी ऐकणार, तेच विचार मी करणार, तर आणि तो सोर्स कितीही चांगला असेल की तुम्ही IITत गेले, तुम्ही हार्वर्डमध्ये गेले, MITत गेले आणि फक्त तुम्ही तिकडचेच विचार ऐकले,
तर तुमचे विचार स्टॅग्नेट होतात. तर आय थिंक द मोर इम्पॉर्टंट थिंग इज की येस आस्क क्वेश्चन्स डेफिनेटली, पण द मोर इम्पॉर्टंट थिंग इज की जेवढे तुमचे सोर्सेस डिव्हर्स असतील, जेवढे तुम्ही म्हणजे तुम्ही जितकं त्या प्रोफेसर कडून शिकताय तेवढंच तुम्ही रस्त्यातल्या टपरीवाल्याकडून शिकताय, तेवढंच तुम्ही अं, एक लहान मुलाकडून शिकताय, तेवढंच तुम्ही एका चायनीज पुस्तकावरून शिकताय, एक अरेबिक पुस्तकावरून शिकताय, एक भारतीय पुस्तकावरून शिकताय. तर जेवढे तुम्ही तुमचे सोर्सेस डिव्हर्सिफाय करतात तेवढे तुम्हाला तुमचे विचार फ्रेश राहतात. वा. आणि एकदा ते विचार फ्रेश असले तर मग प्रश्न आपोआप येतात. म्हणजे प्रश्न विचारणं ही एक असं नाही की म्हणजे प्रत्येक माणसाला प्रश्न असतात, असं नाही की कोणाला प्रश्न नसतात, पण तो प्रश्न विचारण्यासाठी एक कन्फ्युजन लागतो, की जेव्हा कन्फ्युजन असतो तेव्हा प्रश्न उभारतात, बरोबर. आणि तो कन्फ्युजन तेव्हाच येणार जेव्हा तुम्ही वेगवेगळ्या सोर्सेस कडून शिकणार. तुम्ही फक्त एक गोष्टीकडून शिकले तर तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही. कन्फ्युजन नसला तर प्रश्न येणार नाही. प्रश्न नाही आले तर मग त्याचे उत्तर सापडणार नाही आणि मग तुम्ही एक स्टॅग्नेशन होऊन जातं मग एक. एक प्रश्न असा येतो, आता मी त्या ऑडिओ व्हिज्युअलमध्ये पाहिलं तुझ्या प्रेझेंटेशनमध्ये की एक इलेक्ट्रिक सेन्सेस बोटामध्ये येतात आणि गिटार प्ले करायला लागतो किंवा पियानो प्ले करायला लागतो आणि माझ्यासारखा माणूससुद्धा मग मोझार्टची सिम्फनी प्ले करू शकतो. राईट. राईट. इज टेक्नॉलॉजी एनिमी ऑफ क्रिएटिव्हिटी? आय डोंट थिंक सो. आय थिंक माझ्या हिशोबाने हा एक हायब्रिड मॉडेल आहे. म्हणजे इन द स्पेसिफिक एक्झाम्पल, तर तो जो पॅरेटस आहे जो तुम्ही हातावरती घालताय, तर तो असा काम करतो की स्टार्टिंग मध्ये तो तुम्हाला फक्त शिकवतो की मला तर वाजवता येत नाहीये, तर तो मला फक्त बरोबर जागेला आणणार आणि तिथे मला शिकवणार. आणि जसं मी चांगला होणार की द मोर आय गेट बेटर ॲट इट, इट विल ओनली करेक्ट मी. म्हणजे मी काही चुकीच केली तर मला तो करेक्शन करणार आणि बाकी इंटरफिअर नाही करणार. आणि मी एकदमच चांगला झालो तर मग तो मला कन्फ्यूज करणार की नवीन एक काय म्हणतात, एक कन्फ्यूज करून एक नवीन क्रिएटिव्ह ट्यून सापडण्यासाठी. तर माझ्या हिशोबाने टेक्नॉलॉजी ही एक क्रिएटिव्हिटीची एक ऍक्सलरेशन होऊ शकते. आणि आय थिंक द सेम अबाउट AI, की आपण म्हणतो की हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी लोकांच्या नोकऱ्या जातील आणि आता कम्प्युटर सर्व क्रिएटिव्ह काम करणार, हे काम करणार. पण आय थिंक की द रियालिटी इज की इट्स गोना बी अ हायब्रिड मॉडेल, की the computer will help humans to accelerate things. It will do things which are mundane. Human creativity will actually be accelerated because of it. आता आपण एक महत्त्वाचा विषय बोलला असतो, म्हणजे की जॉब्स जातील का याविषयी एक जस्ट पासिंग रेफरन्स यू मेड. नाउ वी आर इन टू Right, द right, फोर्थ रेव्होल्यूशन ऑफ right. सायन्स अँड टेक्नॉलॉजी. द फर्स्ट वॉज, ते आता मी रिपीट करत नाही, परंतु आत्ताचं जे रेव्होल्यूशन आहे ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि रोबोटिक्स आहे. एक आमच्याकडे रोबो IITला आलेला होता आणि त्यांनी या संपूर्ण देशामध्ये प्रचंड मोठं वैचारिक वादळ उभं केलेलं होतं आणि या रोबोमुळे जॉब जातील का असा एक प्रचंड मोठा Right. परिसंवाद, रिसर्च पेपर त्याच्यावर अनेक वाचले गेले. इनफॅक्ट आर्टिफिशियल इंटेलिजन्स आता इतकं वाढलेलं आहे की आम्हाला एखादा रोग झाल्यानंतर त्याच्यावर काय औषधं द्यायची ह्याचे सुद्धा सांगणारे ॲप आणि सॉफ्टवेअर आलेले आहेत. लीगल सॉफ्टवेअर अमेरिकेत मी स्वतः अनेक वापरलेले आहेत की तुम्हाला 95% ॲक्युरसी यू गेट ऑन द लीगल ॲडवाईस. Right. आर यू मेकिंग सम प्रोफेशन्स रिडंडंट, की ते प्रोफेशन उरणारच नाहीत आता? I don't think so. म्हणजे स्पेसिफिक टास्क विल गेट बेटर, की जसं तुम्ही म्हणताय की आता देयर इज ऑल्सो अनदर रिसर्च की जे काय म्हणतात एक्सरे आणि टेस्ट रिझल्ट हे बघून डॉक्टर जे सांगू शकतो की कॅन्सर आहे पेशंटला किंवा नाही, त्याच्यापेक्षा जास्त अॅक्युरसी AI ने दाखवली आहे डिटेक्शनची एका डॉक्टरपेक्षा. तर ह्याचा अर्थ हे नाही की आपण डॉक्टर प्रोफेशन बंद करूया, पण ह्याचा अर्थ हे की जे स्पेसिफिक टास्क आहे जे जास्त कम्प्युटेशनल इंटेन्सिव्ह आहे, ज्याला जास्त रेफरन्स पॉइंट्स लागतात, सॅम्पल डेटा लागतो, तर ह्या गोष्टी AI जास्त चांगल्या प्रकारे करू शकतो आणि ते आपण त्यांना द्यायला पाहिजे. लाईक वी शुड लेट AI डू व्हॉट इट डज बेस्ट. पण that doesn't mean ki all these professions will get redundant. I think their roles will change.
की जो तुम्ही लॉयर किंवा डॉक्टर किंवा सॉफ्टवेअर इंजिनियर जो आत्ताचा आहे किंवा 10-20 वर्ष आधीचा जो प्रोफेशन आहे तो प्रोफेशन बदलणार, डेफिनेटली बदलणार. पण तो प्रोफेशन आहे तसा पण ऍज अ प्रोफेशन त्याची नीड राहणार. आणि ह्याचं मी एक व्हेरी डम एक्झाम्पल देतो की मी जेव्हा लहान होतो आणि तेव्हा मला आठवतं पहिल्यांदा कॅल्क्युलेटर भेटला होता आणि तेव्हा मी कॅल्क्युलेटर वापरायला लागलो कॅल्क्युलेशन करायला गणिताचे. आणि माझे वडील बोलले मला की कॅल्क्युलेटर बघून की अरे तू कॅल्क्युलेटर वापरणार तर तू काय म्हणतात तुझी बुद्धी खराब होऊन जाईल की तुला काय म्हणतात गणित येणार नाही. पण आय इमॅजिन की मी आता माझी बुद्धी आहे अजून तसं अशी आहे तशी. तर कॅल्क्युलेटर डिडंट हार्म मी but it made my job easier. So I think professions will change, but it doesn't mean they will go away completely. मीही कॅल्क्युलेटर वापरत होतो, परंतु तो एका वेगळ्या कारणासाठी आत्ता सुद्धा वापरतो. तो म्हणजे भारतामध्ये जे आर्थिक घोटाळे होतात ना, त्या घोटाळ्याच्या रकमा किती आहेत त्या टाईप करण्याकरता मी वापरतो. म्हणून तुला मी हा प्रश्न विचारतोय की खरोखरच एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे गव्हर्नन्समधली ट्रान्सपरन्सी अँड कंट्रोलिंग द करप्शन. याच्यावर या डिजिटल रेव्होल्युशननी काही मात करता येईल असं वाटतं? डेफिनेटली. म्हणजे आता ऍक्च्युली तुम्ही सांगता तर म्हणजे 2018 मध्ये एक युरोपियन कंट्री बरोबर आमचं कोलॅबरेशन झालं होतं आणि आय कांट टेल मोर डिटेल्स, पण आम्ही अशी सिस्टम प्रोटोटाईप केली होती की जे ब्लॉकचेन आहे इन अ सेन्स डिस्ट्रीब्युटेड कम्प्युटिंग और लाईक डिस्ट्रीब्युटेड डेटा स्टोरेज, तर त्याच्यावरती अशी एक प्रोटोटाईप केला होता की जे आपण लॉज पास करतो गव्हर्नमेंटमध्ये. आणि हे लॉज त्याचं असं होतं की जो कॉमन मॅन आहे हा लॉज कधी वाचत नाही आणि हे प्रत्येक लॉ असतो 8-10 हजार पानाची मोठी थप्पी असते आणि त्याच्यात काय काय आतमध्ये असते कोणाला माहित नसतं. तर आम्ही अशी एक सिस्टम प्रोटोटाईप केली होती की ज्याच्यानी तुमचं जे गव्हर्नन्स आहे, जे लेजिस्लेशन आहे हे ब्लॉकचेन वरती असणार की द मोमेंट अ लॉ गेट्स पास्ड at the same moment it goes into all these ledgers आणि हे वेगवेगळे तुमची जे फायनान्स मिनिस्ट्री आहे, इन्फॉर्मेशन मिनिस्ट्री आहे, या सर्व मिनिस्ट्री तिथे कनेक्ट होऊन नेक्स्ट व्हेरी सेकंड ते लॉज इम्प्लिमेंट व्हायला सुरुवात होणार. आणि प्रत्येक लॉ इन्स्टेड ऑफ बिंग अ 7,000 पानाची थप्पी, इट इज एसेन्शियली इझिली रिडेबल सिम्पल युनिट्स ऑफ इन्फॉर्मेशन की जो एक कॉमन मॅन पण जाऊन वाचून समजू शकतो की ह्याचा काय अर्थ आहे. आणि हे डिकोडिंग करणं अगेन लीगल लँग्वेज मध्ये इट्स सिम्पल टू कॉम्प्लिकेटेड, पण त्याला डिकोड केलं तर एक ट्रान्सपरन्सी वाढणार आणि ब्लॉकचेन सारख्या सिस्टम्सनी तुमची एक अकाउंटेबिलिटी राहणार. तर हे आम्ही प्रोटोटाईप केलं होतं आणि त्याचे चांगले रिझल्ट दिसले होते. तर आय एम शुअर की ह्या सिस्टम्स आपण if we take these systems and run with it, it can really be a big change. The big question is there political will for this change? The people in power still want to maintain status quo. So that's the different question. That's a different question. ते आपण नंतर बोलू. भारतामध्ये आणखीन एक प्रॉब्लेम आहे आणि तो म्हणजे इकॉनॉमिक डिस्पॅरिटी. एक प्रचंड मोठी आर्थिक विषमता या देशामध्ये आहे. म्हणजे जॅक मा आणि इलॉन मस्कला घाम फोडणारे सुद्धा इथे श्रीमंत लोक आहेत आणि दुसऱ्या बाजूला 100 रुपये सुद्धा दिवसाला न मिळणारा एक मोठा वर्ग आहे. या इकॉनॉमिक डिस्पॅरिटीवर या डिजिटल रेव्होल्युशनने मात करता येईल? Definitely. I mean, end of the day, I think money as capitalism, the whole idea is trickle down, right? I mean, in the ideal world, की एक आयडियल वर्ल्ड मध्ये जी फिलॉसॉफी अशी आहे की जो अमीर आहे तो जॉब्स क्रिएट करू शकणार, तो आणि कंपनी बनवू शकणार आणि ते जो त्याचा पैसा जो आहे तो हळूहळू ट्रिकल डाऊन होऊन सर्वांकडे पोहोचणार आणि समाज चांगला होईल. ही त्याची एक कॅपिटलिझमची एक आयडियल फिलॉसॉफी आहे, पण तसं कधी काम होत नाही. पण आय फील की एस्पेशली इफ यू सी एक्झाम्पल्स इन चायना और अदर कंट्रीज जिथे just compare the standard of living from 20 years ago चायनामध्ये आणि आत्ताच स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग बघणार तर एक भरपूर फरक आहे. आणि a lot of that is possible because of digital revolution की
लोकांकडे बँक अकाउंट कमी आहे पण त्यांच्या किंवा बँक अकाउंट नाही आहे पण त्यांच्याकडे स्मार्टफोनवरती अकाउंट्स आहे आणि म्हणजे काय म्हणतात एज्युकेशनसाठी ऍक्सेस नाहीये, डिग्रीसाठी ऍक्सेस नाहीये, पण स्मार्टफोनवरती त्या गोष्टी नवीन शिकू शकतात. आणि गिव्हन की आता ह्या पुढे हा नवीन जनरेशन मध्ये देर इज नो वे की आपण जे क्लासिकल एज्युकेशन म्हणतो की आता मी 4 वर्ष डिग्री केली आणि 4 वर्ष डिग्री करून तीच गोष्ट मी आयुष्यभर करत राहणार, दॅट इज गॉन. तर आताचं नवीन जगात इट इज लाईफ लॉंग लर्निंग की आणि इन अ वे इथे आता तुम्ही हे बघणार की लोक विचारत पण नाही की तुमच्या डिग्री कुठल्या कॉलेजची आहे. इट इज मोर की तुम्हाला काय करता येतं आणि दॅट कीप्स यू हॅव टू कीप अपडेटिंग इट ऑल युअर लाईफ. आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी ऍक्सेस एंड ऑफ द डे एक तुमचा $100 स्वस्त 5,000 रुपयाचा स्वस्त स्मार्टफोन पण तुम्हाला या ऍक्सेस देऊ शकतो. तर इन अ वे लाईक जॅक माकडे जो ऍक्सेस आहे गुगल कडून की तो काय प्रश्न विचारू शकतो गुगलला आणि एक गरीब असेल ज्याच्याकडे सपोजेडली स्मार्टफोनचा ऍक्सेस आहे तो काय प्रश्न विचारू शकतो गुगलला, ह्याच्यात काही फरक राहिला नाहीये. तर दॅट्स व्हॉट गिव्स मी होप. पण डिस्पॅरिटी इज रिअल अँड या वर्तमान काळात राहून भविष्याचा वेध घेणं हा तुझा एक प्रकारे DNA आहे की छंद आहे, पॅशन आहे आपण म्हणून तुला मी एक प्रश्न विचारतोय की एक नवीन फील्ड आपल्याकडे ओपन झालं आहे आणि ते म्हणजे बायो इन्स्पायर्ड रोबोटिक्स अँड दॅट दिस इज समथिंग विच इज गोइंग टू रेव्होल्युशनाइज. राईट. काय सांगशील त्याच्याबद्दल? नो डेफिनेटली. म्हणजे माझ्या हिशोबाने आता मी याचे काही एक्झाम्पल्स बघितले की बहुत एक बायोमिमिक्री सारखे प्लस एक इन अ सेन्स की यु नो त्याचे मटेरियल्स ते असे वापरताय की जे बायो कंपोस्टेबल असतील किंवा एक नेचरकडून इन्स्पिरेशन घेऊन एक नॅचरल सिस्टम्सला मिमिक करण्याचे रोबोटिक्स बनवत आहे. आणि आय पर्सनली फील एंड ऑफ द डे की म्हणजे आता माझं आयुष्य होऊन 60, 70, 80 वर्ष असणार आहे आणि ह्युमॅनिटी ही पण एक यु नो लाईक लास्ट लाखो वर्ष जुनी गोष्ट आहे. पण एंड ऑफ द डे नेचर इज द बिगेस्ट आर्किटेक्ट, राईट? की नेचर हॅज आउटलिव्ड ऑल ऑफ अस, की नेचर इज ओल्डर देन ऑल ऑफ अस. आणि नेचर इज एसेन्शियली एन एक्सपेरिमेंटल ब्लॅक बॉक्स की तिथे ज्या ज्या सर्व गोष्टी होत आहे हे सर्व एक्सपेरिमेंट्स आहे. ऑल एव्हरीथिंग अराउंड इज एन एक्सपेरिमेंट इन मोशन. की झाड असं का आहे किंवा हा प्राणी का एक्सटिंक्ट झाला आणि तो प्राणी का इव्हॉल्व्ह झाला, हे पण सर्व एक्सपेरिमेंट्स आहेत नेचरचे. आणि आय थिंक इट इज स्मार्ट की इफ वी कॅन लर्न फ्रॉम अदर पीपल हु हॅव डन बिगर थिंग्स देन अस. इन दिस केस इफ वी कॅन लर्न फ्रॉम नेचर हु हॅज ran so many experiments for billions of years, that will be good for us. So I do think the move towards bio-based, bio-inspired robotics or even algorithms or anything for that sake is a good step. धैर्य, it was wonderful talking to you. तुझ्यासारखे तरुण हे खऱ्या अर्थाने हे देशाची नव्हे तर ही एक जगाची संपत्ती असतात. या देशाला अर्थसंकल्प असतो, परंतु तुझ्यासारखे तरुण सांगतात की या देशाला अर्थसंकल्पाबरोबरच एक ज्ञानसंकल्प देखील असला पाहिजे. आम्हाला मागच्या पिढीतल्या धुरीणांनी सत्याचे प्रयोग दाखवले, त्याचं महत्त्व तर आहेच, पण तुझी पिढी आम्हाला आवर्जून सांगते आहे की सत्याच्या प्रयोगाबरोबरच ज्ञानाचे प्रयोग देखील व्हायला पाहिजे. तरच खऱ्या अर्थाने यदा यदा ही अज्ञानस्य ग्लानिर्भवति भारत अद्युत्थानं ज्ञानस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां पुनरागमनाय च पुनरागमनाय च पुनरागमनाय च. तुझ्यासारख्या व्यक्ती वारंवार याव्यात आणि या देशाचं चित्र बदलावं हेच मला वाटतं. इट वॉज वंडरफुल टॉकिंग टू यू.